आता आम्ही पेटीवर चाललो, दरवाजा वगैरे बंद करून बसायला हवेवर. गेट लावशी, गेट लावा. इकडे कुर्ल्या पकडायला येतात. परवाच आपण पकडलेला. आणि तिकडे समोर पण पकडलेले ना. हे कोंबड्या काय करतात पाण्यात? आता आपण जेटीवर आलो आहे. आता बसूया जरा हवेवर मस्तपैकी. नमस्ते. आता आम्ही जेटीवर बसलो आहे बघा. मस्त थंडगार हवा आहे, आजूबाजूला पाणी आहे, नदी आहे मोठी. आणि आज घरी गेल्यावर आहे ना बाबी तुम्हाला काय काय करून दाखवणार आहे ना, ते तुम्ही बघा. टिका ना काय म्हणतो, गोल मार बघा, गोल. कोथिंबीर साफ करून देते बाबेला. बाबे कोथिंबीरची वडी बनवते आहे. जरा साफसफाई करून दिली ना मग तिचं जेवण कसा पटापट होतो. तोपर्यंत आपण डाळ करून घेऊया. संध्याकाळला हवे ना. मुगाची आणि तुरीची डाळ आहे मिक्स, धुवून घेतली. टोमॅटो त्याच्यात, खोबरं. डाळ करायची पद्धत पण वेगळी असते प्रत्येकाची. आता बाबी कशी डाळ करते बघ. एक बटाटा कापून टाकायचा डाळीत, चांगली होते घट्ट. 2 मिरच्या. तेल ठेवलंय आपण याच्यात तापत. त्यात पहिली मोहरी, मग जिरं, लसूण घेतले ती, सॉरी मिरची आणि कढीपत्ता. आता आपण लसूण टाकूया. आपण हळद टाकूया आणि मिरच्या टाकल्या. जरासं लाल व्हायला फक्त मसाला टाकायचा. हे सगळं टाकायचं याच्यात. आता हे आपण ढवळून घेतलंय. आता पाणी टाकून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग कुकर खोलल्यावर कोथिंबीर टाकायची वरून. पाणी किती टाकायचं आपल्याला? जशी घट्ट हवी असेल तशी. झाली डाळ. आपली बाबेनं आता झटपट डाळ बनवली आहे. म्हणजे त्याला वाटण नको, काय नको, सर्व कापून टाकलंय. ह्यातल्या 2 डाळी असतात. आपण ह्या डाळीत मसाला टाकलाय आणि दुसरी एक अशी पिवळी डाळ, त्यात मसाला नाही, फक्त मिरच्यांवर करतात ती डाळ. आणि हळद टाकतात. हळद. मीठ टाकूया आता. ते आपल्याला उकडवायचंय ना. आपल्याला झालं ते उकडवायचंय ना. घेतलं पाणी. इथे मम्मी दिसते का कुठे? दिसते का? दिसते. बघ. आता तू कोथिंबीर वडी करतेस ना. आता त्याच्यामध्ये तू काय काय टाकणार आहेस? इथे पाणी ठेवलंय तापत. मला वाटलं तू इडल्या बनवतेस काय. नाही, ते इडलीचं भांड आहे, त्यात आपण वडी करायची. अच्छा, म्हणजे वडी उकडायला. हा, उकडवायला. त्यात पहिली हळद टाकायची, थोडीशी हळद, मसाला, गरम मसाला आणि मीठ. आणि आता हे बेसन. आलं लसूणची पेस्ट नाही टाकत? नाही. बेसन किती घ्यायचं? जसं आपला घट्ट गोळा होईल तसा ना.
ही लगेच होते ना पटकन झटपट. हा. मग त्यामुळे आईला पण आवडते, दादाला पण. चव चांगली लागते, म्हणजे अशी तीळ वगैरे पण नाही टाकायची गरज, हम्म. अशीच चांगली लागते. आता आपला हा गोळा झाला आहे बघा. आज केळीच्या पानावर वडी करते. चिकटू नये म्हणून. हा. आपलं पाणी गरम झालंय ना. ठेवलेलं गरम करत झालंय आता. हे ठेवायचं. आता त्याच्यामध्ये ते एक भांड ठेवायचं इडलीचं. त्याच्यात पान ठेवते बघ, म्हणजे तो पाण्याचा खुशबू पण येणार ना त्याला. वडीला जसं मोदकाला येतो काला येतं तसं. हा. तसं. दोन्ही पण ठेवले ना अर्धे अर्धे. हा. तेल लावून घेतलं हाताला. आता हे इथे ठेवायचं. हे आपण असं ठेवलंय ना. चला जा गॅसवर. आता आपल्याला किती वेळ उकळायचे? 5-7 मिनिटं उकळलं तरी चालेल. 5-7 मिनिटांनी सुरी हे करून बघायची. हा, सुरी कडक झालं चिकटलं, की. चिकटलं तर मग अजून व्हायला हवं. नाही चिकटलं चिकटलं परत. तर झालं. वाफ याची काढून टाकली. आता खोलून बघूया. आपली शिजली. अशी भाजी बिजी नसली ना, अशी एकच घट्ट डाळ आणि लोणचं, भात झालं. बस झालं. आज पण तू आज काय बनवलाय? कोथिंबीरची वडी. वडी, भात, डाळ आणि त्या आंब्याचं कैरीचं लोणचं केलंय ना, बस, ते, बस. झालं. आणि ही कोथिंबीर टाकायची. आता आपण हे काढून बघूया. झालेलं आहे. इथे दोघांचं कमेंट वाचायचं काम चाललंय. छान आहे घर, मावशीचे मुले गोड आहे, भाभी खूप हसरी आहे, पप्पू कमेंट्स ना उत्तर दे. मावशीची फॅमिली जाम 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 छान आहे. आणि बहीण मस्त आहे आणि भाभी पण हसमुख आहे. खीर 1 नंबर, 2 थंब डबल आहे. दादा संत वाटतो, म्हणजे शांत. हा तर तुमचा घोर हे आहे, काय म्हणतात त्याला बे? गैरसमज. काय काय दादा शांत वाटतो. घराचा मालक खूप आवडला. कोणी कमेंट केले बघ? अर्जुन आहे. इथे आपल्या कोथिंबीरच्या वड्या मस्त झाल्या आणि थंड पण झाल्या आहेत. आता बाबी कापते. आणि तुम्ही आहे ना बाबी नका म्हणू, बाबे म्हणा. बाबे. बाबी नाही, बाबे. जर बाबी म्हणा तर बारबी म्हणा. मग तुझं नाव कोणी ठेवलंय? बाबे. हे बाबे आजीन म्हणायची पहिला. आजीन ठेवलेलं नाव. आजीने नाव ठेवलंय बाबे. तेल टाकलेलं आहे. आता आपण तळूया. अभी ये अभी आला बोलताय. हे अशा वर आल्या ते झाल्या म्हणून समजायच्या. आता ते आलं हे काय कोथिंबीर वडी आता सगळे खाऊन टाकेल तो. त्याला आवडले की तो खातच जाणार बाबेच्या हातचे. होय, खातच जाणार सगळं. बाबे पण आवडीने करते. मग जरा गार होते. मावशी घे. गरम आहे ना. कसे झाले सांगा. तुम्ही पण घ्या. लय मस्त झाले. चकली सारखी वाटते. कुरकुरीत ना. हे चांगले आले ना. इथे आपलं ताटा वाढायचं काम चालू आहे. डाळ दाखव. हे बघ. ही आपली डाळ बघ, घट्ट एकदम मस्त बटाटे टाकून बनवली. हे बघा कोकणातलं जेवण बघा असं असतं. ही एक प्रॉपर मील आहे बघा. फणसाच्या गुऱ्याची भाजी, लोणचं आपला घरगुती एकदम झटपट. ते पण हापूस आंब्याचं लोणचं, बरोबर ना. इकडे आपली कोथिंबीर वडी, भात, डाळ पण आपली बघा एकदम घट्ट आहे. घे मला घे घे. वडी टेस्ट करून दाखवायची आहे. भाजी नाही टाकत. चला अभिषेक वडी टेस्ट करून दाखव.
सर्वांनी वडी खावा पहिली. थांबा पुढे डबीच्या ठेवते. वडीचा रिव्ह्यू मी देतो, मला तर खूप आवडली. मी एक दोन नाही, जास्त जास्त एक दोन. करता करताच खाल्ली. हां, करता करताच मी खाल्ली. एकदम छान, मीठ पण व्यवस्थित, मसाला पण एकदम व्यवस्थित आणि कुरकुरीत झाले मेन म्हणजे. बाई जरा डाळ वाढवून दाखव. हा ते तर आडू. हे डाळ बघा बघ कशी किती घट्ट. मस्त घट्ट. अशी डाळ खायला किती मजा येते ना. त्याच्यात ठेव. अभिनी तर डाळ पण वाढली. डाळ कशी झाली आपली? अभि डाळ वर जरा टाकू. आम्ही एवढा खाण्यात दंगा आहे, त्याला हात वर करायला पण एवढं कळत नाही वाटत. आणि सांग, हे बिना मेकअपची माणसं आहेत. तुम्ही पण या जेवायला आमच्या सोबत सर्व. आणि हे जेवण जेवायला तुम्ही पण या. बघा ताट आपला रेडी आहे. बघा ताटात बघा काय काय. रेडी आहे. अरे वा. आणि पंगत बघ. जेवायला सगळी आलू कोथिंबीरची वडी आणि आपली डाळ, मिक्स डाळ आणि छान झाली आहे. आता तुम्हाला बाबीची रेसिपी कशी वाटली ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा. बाबे बाबे. बाबी बाबी बाबे बाबी. बाबे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि ती फक्त वाजू हा. ती मी नाही, त्याला मान आलंय. वाजवणं मस्त आहे.